Hello students, in this lecture we will discuss the definition and computation of arithmetic mean. Okay, so first we will discuss the definition of arithmetic mean. So what is the definition? Arithmetic mean is defined as sum of all observations divided by total number of observations in the data. Okay, it is denoted by x bar. So x bar is notation for arithmetic mean. So how can I write this? Arithmetic mean, nothing but x bar is equal to sum of all observations divided by total number of observations. Manje data madhe jevadi observation astil tya sagle observation chi beriz karayachi ani tya alelya berjela एकूण ऑब्जर्वेशन किती आहेत त्या संख्येने डिवाइड करायचं म्हणजे आपल्याला अरिथमेटिक मीन मिळतो. ओके, दिस इज अ सिंपल डेफिनेशन ऑफ अरिथमेटिक मीन, सम ऑफ ऑल ऑब्जर्वेशन्स डिवाइडेड बाय टोटल नंबर ऑफ ऑब्जर्वेशन्स. ओके, नाउ वी सी हाउ कैन कॉम्प्यूट दिस अरिथमेटिक मीन फॉर डिफरंट फॉर्म्स ऑफ डेटा. सो फर्स्ट फॉर्म इज द इंडिविजुअल ऑब्जर्वेशन्स, म्हणजे तुम्हाला फक्त ऑब्जर्वेशन दिलेले आहेत, साधी सिंपल ऑब्जर्वेशन्स आर गिवन, मीन्स 10, 20, 35 इन दिस वे, देन हाउ कॅन कॉम्प्युट द अरिथमेटिक मीन. ओके, सो सपोज दीज आर द ऑब्जर्वेशन्स, सपोज एक्स वन एक्स टू डॉट डॉट एक्स एन इज अ सेट ऑफ एन ऑब्जर्वेशन्स, देन अरिथमेटिक मीन इज गिवन बाय, अगेन वी विल यूज दिस डेफिनेशन, मीन इज इक्वल टू sum of all observation, means we can take the summation of these all observations divided by total number of observations. How many observations are here? N observations. So what is the formula? X bar is nothing but sum of all observations, mean x1 plus x2 dot dot xn divided by total number of observations. Here total number of observation is n, so divided by n. This can be written as in this way. This notation is used for summation. Actually, it is the sigma. Okay, this is the Greek letter sigma. But here we can use this notation for summation. How can I read this? Summation of xi, I is running from 1 to n. Okay, how can I read this? Summation of xi, I running from 1 to n. So this is meaning of this is summation of xi divided by n, means we can write in shortly x1 plus x2 dot xn is nothing but summation of xi. Okay, and the summation of xi means sum of all observations divided by n means total number of observations. In this way we have to compute the arithmetic mean for individual observations. Okay, we can take one illustrative example. Suppose these are the observations 5 10 4 3 8 6 4 5 7 4 10 6. How can compute? You can take the summation of all observations divided by n, means you can take this 5 plus 10 plus 4 plus 3 plus etc up to 6, and what is the summation of this all observations are 72. And how many observations are here? There are 12 observations. So summation of xi is 72 and n means number of observations are 12. So 72 divided by 12 means 6. Okay, in this way we have to compute the arithmetic mean for individual observations. This data is called as the individual observation, म्हणजे फक्त ऑब्जर्वेशन दिले आहेत तो कुठल्या फॉर्म मध्ये मांडलेलं नाही, डिस्क्रीट किंवा कंटिन्युअस ग्रुपड असा नाही, हा अनग्रुप्ड डेटा आहे. म्हणजे फक्त तुम्हाला ऑब्जर्वेशन दिलेले असतील त्यावेळेला काय करायचं, सगळ्यांची बेरीज करायची आणि त्याला एकूण ऑब्जर्वेशन डिवाइड करायचं, मग काय मिळतं आपल्याला अरिथमेटिक मीन मिळतं. ओके, दिस इज अ सिंपल वे टू कॅल्क्युलेट द अरिथमेटिक मीन फॉर इंडिव्हिज्युअल ऑब्जर्वेशन्स. सो नाउ द सेकंड केस इज डिस्क्रीट फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन, मीन्स द डेटा इज गिवन इन द डिस्क्रीट फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन, मीन्स देअर आर द व्हॅल्यूज अँड देअर करस्पॉन्डिंग फ्रिक्वेन्सीज. सपोज एक्स वन एक्स टू एक्स एन आर व्हॅल्यूज विथ करस्पॉन्डिंग फ्रिक्वेन्सीज एफ वन एफ टू अप टू एफ एन, देन अरिथमेटिक मीन इज गिवन बाय, मीन्स व्हॉट इज द मीनिंग ऑफ दिस? दिस एक्स वन ऑब्जर्वेशन्स अकर्स इन एफ वन टाइम्स, एक्स टू ऑब्जर्वेशन्स अकर्स इन एफ टू टाइम्स, इन दिस वे. देन हाऊ कॅन कॉम्प्युट द
arithmetic mean. Okay, so x bar is nothing but f1 x1 plus f2 x2 dot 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 fn xn divided by f1 plus f2 up to fn, means summation of fi xi. Okay, it is summation of fi xi, I is running from 1 to small n, divided by sum of these frequencies is nothing but capital N. This is the one notation as a capital N. I have written here where N is nothing but summation of fi. Okay, using this formula, we have to compute the arithmetic mean for discrete frequency distribution. Okay, now we can illustrate this. Ita baga ki members in a family dilele and in number of families dilele. म्हणजे एकच मेंबर आहे फॅमिलीमध्ये, असे किती फॅमिलीज आहेत? तीन फॅमिलीज आहेत. दोन मेंबर असणार किती फॅमिलीज आहेत? पंधरा आहेत. तीन मेंबर असणाऱ्या 25, फोर मेंबर असलेला 17 आहेत. ओके, हे काय झालं? दिस इज द व्हॅल्यूज ऑफ एक्स अँड दीज आर द फ्रिक्वेन्सीज. वन ऑब्झर्वेशन इज रिपीटेड 3 टाइम्स, टू ऑब्झर्वेशन इज रिपीटेड 15 टाइम्स, थ्री ऑब्झर्वेशन इज रिपीटेड 25 times, mean these are the frequencies. So how can we compute this? We want to find the summation of fi xi. So see here, this is the xi 1 2 3 4, because of this is the member in a family. Okay, manje ekach member aslelya ekun teen family hai, tyamule hi kay zali? Frequency zali. Don member aslelya kiti families ahet? 15 families ahet. Teen member asnara 25 फॅमिलीज आहेत. चार मेंबर असणाऱ्या 17 फॅमिलीज आहेत. त्यामुळं ह्याला काय म्हणणार आपण? फ्रिक्वेन्सी. आणि दीज आर द ॲक्च्युली व्हॅल्यूज ऑफ एक्स आय ऑर व्हॅल्यूज ऑफ द व्हेरिएबल. हिअर व्हेरिएबल इज मेंबर इन अ फॅमिली. एका फॅमिलीमध्ये किती लोक आहेत तो म्हणजे तुमचा काय येतं? व्हेरिएबल आहे. आणि ही काय आहे? फ्रिक्वेन्सी आहे. ओके, आता आपल्याला जर हा मीन काढायचा असेल तर फॉर्म्युला काय आहे? समेशन ऑफ एफ आय एक्स आय अपॉन कॅपिटल एन. सो fi xi means this is the fi and this is the xi. We have to multiply this 3 into 1 3, 15 into 2 30, 25 into 3 75, and 17 into 4 68. Okay, this is the fi xi, and then we can take the summation of fi xi and summation of fi. Summation of fi is 60 and summation of fi xi is 176. If हे दोन आपल्याला गोष्टी एकदा मिळाल्या की मग आपल्याला हे मीन काढता येतो. मीनचा फॉर्म्युला काय आहे? मग समेशन ऑफ एफ आय एक्स आय अपॉन एन. एन इज इयर कॅपिटल एन, अँड कॅपिटल एन इज नथिंग बट समेशन ऑफ एफ आय. ओके, व्हॉट इज समेशन ऑफ एफ आय? 60. सो इयर 60. अँड व्हॉट इज द समेशन ऑफ एफ आय एक्स आय? 176. सो 176 डिवायडेड बाय 60, नथिंग बट 2.933. हिअर एक्स इज द मेंबर्स इन फॅमिली, दे यू कॅन टेक द अप्रॉक्सिमेटली 3, बिकॉज ऑफ इट इज द इंटीजर, नॉट अ फ्रॅक्शन. बरोबर आहे ना? म्हणजे एका फॅमिलीमध्ये किती लोक आहेत तर ते फ्रॅक्शनमध्ये असणार नाही, म्हणून आपण आपण काय केलं? इंटीजर करून घेतलेलं आहे. तो म्हणजे ॲव्हरेज काय झालं याचं? मीन काय झाला? की 3. ओके, इथं एक लक्षात गोष्ट घ्या महत्त्वाची, म्हणजे की हा जो कॅपिटल एन आहे तो घेताना फ्रिक्वेन्सीची बेरीज घ्यायची. ओके, बरेच मग काय करतात इथं? 1 2 3 4 व्हॅल्यूज आहेत, म्हणून इथं 4 घ्यायचं नाही. याचा अर्थ काय होतो? हे एन आहे, स्मॉल एन आहे. इथं काय म्हणतो बघा, आपण स्मॉल एन म्हणतोय. ओके, एक्स वन एक्स टू एक्स एन, म्हणजे 1 2 3 4 हा स्मॉल एन आहे. स्मॉल एन म्हणजे काय? तर ऑब्झर्वेशन्स आहेत, पण ती कसली ऑब्झर्वेशन्स आहेत? डिस्टिंक्ट ऑब्झर्वेशन्स आहेत. एक ऑब्झर्वेशन 3 वेळा आलेलं आहे, दोन ऑब्झर्वेशन 15 वेळा आलेलं आहे, तीन ऑब्झर्वेशन 25 वेळा आलेलं आहे, चार ऑब्झर्वेशन 17 वेळेला. म्हणजे ऑब्झर्वेशन कुठले आहेत? 1 2 3 4 आहेत, म्हणून स्मॉल एन काय झाला? 4 झाला. पण ती किती वेळा आलेले आहेत? रिपीट झालेले आहेत. असे एकूण ऑब्झर्वेशन किती आहेत? तर एकूण ऑब्झर्वेशन 60 आहेत. म्हणून कॅपिटल एन घेताना काय करायचं? एकूण ऑब्झर्वेशन घ्यायचा. आणि एकूण ऑब्झर्वेशन इथं किती आहेत? 60 आहेत, म्हणून आपण काय घेतलं? इथं 60 घेतलं. ओके, तर या पद्धतीनं स्मॉल एन आणि कॅपिटल एन मधला फरक समजून घ्या. आणि हा कुठे येतो तुम्हाला? डिस्क्रीटला आणि कंटिन्युअसला. इंडिव्हिज्युअलला काय प्रॉब्लेम नाही, इंडिव्हिज्युअलला सगळ्या ऑब्झर्वेशनची बेरीज डिवायडेड बाय टोटल ऑब्झर्वेशन्स आहेत तिथं. पण इथं मात्र हा फरक आहे, हे 1 2 3 4, म्हणजे स्मॉल एन 4 झाला पण कॅपिटल किती झाला? 60. तो म्हणजे काय? एकूण ऑब्झर्वेशन, म्हणजे सगळ्या फ्रिक्वेन्सीची बेरीज घ्यायची आणि त्यावर आपल्याला अर्थमॅटिक मीन काढता येतो. नऊ केस 3. केस 3 इज द फॉर कंटिन्युअस फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन. ओके, अँड कंटिन्युअस फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशनला काय होतं की तिथं आपल्याला क्लास असतात.
आणि क्लास असल्यामुळे आपल्याला तिथे मिड पॉईंट काढला जातात. म्हणून असं म्हटलं मी तर सपोज M1 M2 डॉट डॉट MN आर मिड पॉईंट्स ऑफ द क्लासेस विथ करस्पॉन्डिंग फ्रिक्वेन्सीज F1 F2 डॉट डॉट FN देन आर्थमेटिक मीन इज गिवन बाय इज सेम फॉर्म्युला इन्स्टेड ऑफ XI वी यूज हियर MI मीन्स मिड पॉईंट्स F1 M1 F2 M2 FN MN डिवाइडेड बाय F1 प्लस F2 प्लस FN अगेन दिस समेशन ऑफ FI नथिंग बट कैपिटल N. व्हाट इज द फॉर्मुला समेशन ऑफ FI MI अपॉन N. फॉर डिस्क्रीट केस द फॉर्मुला इज समेशन ऑफ FI XI डिवाइडेड बाय N एंड फॉर कंटिन्युअस केस फॉर्मुला इज समेशन ऑफ FI MI डिवाइडेड बाय N. बोथ फॉर्मुलेज आर सेम ओनली द चेंज इज इन्स्टेड ऑफ XI वी कैन टेक द हियर MI. ओके मीन्स हियर वी कैन टेक द मिड पॉइंट्स. Now we can illustrate again, take one simple example. Suppose this is our variable, weight of persons in kg. Okay, weight of persons in kg, 30 to 40, 40 to 50, 50 to 60, 60 to 70. Means here the classes, and if the classes are there, we can say this is the continuous frequency distribution. And here number of persons, it kya hote baga ki 30 to 40 ya रेंजमध्ये वेट असणारे किती लोक आहेत, 10 लोक आहेत. 40 ते 50 पर्यंत वेट असणारे 33 लोक आहेत. 50 ते 60 पर्यंत असणारे 42 आहेत आणि 60-70 असणारे 15 आहेत. ओके म्हणजे हा काय झाला आपला व्हेरिएबल झाला आणि हे काय झाल्या फ्रिक्वेन्सी झाल्या. ओके आता इथं बघा ही वेटला मी व्हेरिएबल म्हणलं एक्स, ह्या फ्रिक्वेन्सी दिलेले 10, 33, 42, 15 फ्रिक्वेन्सी दिलेले आहेत. आता आपलं काय करणार आहे याच्यावर आपल्याला काय करायला लागणार आहे, एक व्हॅल्यू मिळते का आपल्याला, नाही मिळत. इथे क्लास असतो म्हणून या क्लासचं काय करायचं, मिड पॉईंट काढायचा. मिड पॉईंट म्हणजे आपण पाहिलेलं आहे की अपर लिमिट प्लस लोअर लिमिट डिवायडेड बाय 2, 40 अधिक 30, 70 भागिले 2 म्हणजे 35. तसंच 50 अधिक 40 म्हणजे काय झालं, 90 भागिले 2 म्हणजे 45. म्हणजे ती मधली व्हॅल्यू घ्यायची, 50 आणि 60 म्हणजे किती येणार आहे, 55. 60 आणि 70 काय येणार आहे, 65. तर या पद्धतीने मिड पॉईंट काढायचे आणि हे मिड पॉईंट काढले की हे मिड पॉईंटलाच काय करायचं, एक्स म्हणून ट्रीट करायचा. म्हणजे फॉर्म्युला काय झालं, समेशन ऑफ FI MI डिवायडेड बाय N. सो हिअर FI इज 10, MI इज 35, 10 × 35, 350. सिमिलरली 33 × 45, 42 × 55 एटसेट्रा वी कॅन टेक द FI MI अँड देन वी टेक द समेशन ऑफ FI MI. आता यांची सम घ्यायची FI MIची आणि इथं FIची सम आणि ह्या फॉर्म्युलेमध्ये ठेवायचं. मग काय मिळालं आपल्याला, समेशन ऑफ FI MI किती मिळाली, 5120 आणि समेशन ऑफ FI किती 100 आहे. म्हणजे 5120 डिवाइड बाय 100 मीन्स 51.20. दिस इज द अर्थमेटिक मीन फॉर गिवन डेटा. ओके तर या पद्धतीनं जनरली लक्षात घ्या की कोणताही डेटा 3 फॉर्ममध्ये मांडलेला असतो, एक तर इंडिव्हिज्युअल ऑब्झर्वेशन्स किंवा डिस्क्रीट फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन किंवा कंटिन्युअस फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन. त्यामुळं आपल्याला जे काय पाहायचं आहे ते ह्या तिन्ही फॉर्ममध्ये आपल्याला कॅल्क्युलेट करता आलं पाहिजे. इंडिव्हिज्युअल काय करायचं, सगळ्या ऑब्झर्वेशनची बेरीज आणि डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन. इट इज व्हेरी सिम्पल. डिस्क्रीटला काय करायचं, समेशन ऑफ FI XI डिवायडेड बाय N. इथं XI आणि FI यांचं मल्टिप्लिकेशन त्यांची बेरीज करायची, त्याला N म्हणजे इथं कॅपिटल N लक्षात घ्या, कॅपिटल N मीन्स समेशन ऑफ FI ने डिवाइड करायचं. आणि फॉर कंटिन्युअसला इट इज द सेम, ओनली यू कॅन टेक हियर MI FI MI डिवाइडेड बाय N. इन दिस वे वी हॅव टू कॅल्क्युलेट द अर्थमेटिक मीन फॉर इंडिव्हिज्युअल ऑब्झर्वेशन्स, डिस्क्रीट फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन अँड कंटिन्युअस फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन. ऑर दिस इज ऑल्सो कॉल्ड एज द इंडिव्हिज्युअल ऑब्झर्वेशन अनग्रुप्ड. डिस्क्रीट म्हणजे अनग्रुप्ड, इथं ग्रुप केलेले नाहीत आणि इथं मात्र ग्रुप आहेत. हे क्लास तुम्हाला दिलेत आणि क्लास असताना कसं काढायचं अर्थमेटिक मीन, तर या पद्धतीने आपल्याला हे कॅल्क्युलेशन करता येतात. ओके या आपण लेक्चरमध्ये काय डिस्कस केलं, अर्थमेटिक मीनची डेफिनेशन आणि अर्थमेटिक मीन हा तिन्ही केसेसमध्ये कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायचा हे आपण यामध्ये समजून घेतलेलं आहे. ओके थँक्यू.